अर्धी वाटी तेल घातलंय। आता आपण ह्याच्यात तेजपत्ता, दालचिनी, लवंग आणि चक्रीफूल, एक चक्रीफूल, 5-6 लवंग, 2-3 तेजपत्त्याची पानं आणि एक दालचिनीचे तुकडा आहे। एक हा मोठा कांदा चिरलाय उभा आणि 4-5 मिरच्या उभ्या कापल्या। लालसर होईपर्यंत परतून घेऊया जरा। थोडा कांदा लाल झालेला आहे लालसर। आता मोठा चमचा आले लसणाची पेस्ट आपण जरा हे करून घेऊया, परतून घेऊया। आता हे उभे चिरलेले 2 छोटे टमाटे टोमॅटो आता नरम झालेला आहे। हा 1.5 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा हळद, आता आपल्या ज्या आवडत्या भाज्या काय असतील त्या भाज्या आपण घालूया। 1 वाटी मटर, एक मोठी शिमला मिरची आहे, 2 छोटेसे गाजर कापले। आता हे जरा तेलात असे परतून घेऊया। एक चमचा बिर्याणी मसाला आणि मीठ घातले आणि आता जरा परतून घेते। आता ह्याच्यात आता मशरूम घालणार। 200 ग्राम मशरूम आहे, 200 ग्राम मशरूम आहे, ते बारीक नाही केले, एकाची 2 तुकडे केले। हे भिजवलेले बासमती तांदूळ आहे 2 ग्लास। आता जरा हे तांदूळ परतून घेऊया भाजीमध्ये। हे 4 ग्लास गरम पाणी आहे। आता गरम पाणी घातल्यामुळे बघा लगेच उकळी आली। आता 2 शिट्या फक्त घेऊया गरम पाण्यामुळे। हे बघा मस्त भात शिजलेला आहे, सगळ्या भाज्या अशा वर आलेल्या आहेत।